आमची जर का वाढ व्हायची असेल तर आम्हाला प्रार्थनेमध्ये आम्हाला वाढायला पाहिजे. प्रार्थना म्हणजे फक्त देवाकडे मागणं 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 एवढंच नाही, तर जे काही आम्ही परमेश्वराकडे मागतो, देवाचं वचन आम्हाला सांगतं ते आम्ही त्याच्या इच्छेप्रमाणे मागितलं पाहिजे. हालेलुया. आणि म्हणून पहिलं योहान याचा 5वा अध्याय आणि वचन 14 मध्ये म्हटलेलं आहे की आम्हाला प्रभूमध्ये ही खात्री आहे की आम्ही जे काही त्याच्याकडे मागवू ते त्याच्या जर का इच्छेप्रमाणे आम्ही मागितलं तर तो आमची प्रार्थना ऐकणार असं वचन सांगतं. हालेलुया. पण बऱ्याच लोकांची कंप्लेन असते, बरेच लोक कुरकुर करतात की आम्ही एवढ्या प्रार्थना करतो बाळक साहेब, खरं देव आमच्या प्रार्थनेचं उत्तरच देत नाही हो. इतक्या वर्षापासून आम्ही या विषयासाठी प्रार्थना करतो पण आमच्या प्रार्थनेचं उत्तर मिळतच नाही हो. का मिळत नाही? कारण जे काही आम्ही मागतो ते आमच्या इच्छेप्रमाणे मागत असतो. जे काही आमच्या मनाला बरं वाटेल किंवा ज्याच्यामुळे आमचं जीवन चांगलं होईल त्याच गोष्टी आम्ही मागत असतो. पण देवाचं वचन या ठिकाणी काय सांगत आहे की तुम्ही ज्यावेळेस मागता त्यावेळेस तुम्ही देवाच्या इच्छेप्रमाणे मागा. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने तुम्हाला आणि मला स्वतःचं उदाहरण देऊन हे सांगितलेलं आहे. पहा प्रियानो, ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त थोड्याच वेळामध्ये त्याला क्रूस खांबावरती देणार होते, तो थोड्याच काळामध्ये तो मरणार होता हे त्याला माहिती होतं. आणि म्हणून गेत्सेमने बागेमध्ये ज्यावेळेस तो प्रार्थना करू लागला त्यावेळेस तो म्हणाला, हे परमेश्वरा मजपासून हा प्याला तू दूर कर. एवढीच प्रार्थना केली का हो? तो काय म्हणाला? तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे. मग तिथे येशूची इच्छा ही होती की तो प्याला त्याच्यापासून टळू दे, ते मरण त्याच्यापासून टळू दे, ते दुःख सोसणं, ते त्रास सगळं काही त्याच्यापासून टळू दे, ही त्याची इच्छा होती. पण परमेश्वराची इच्छा काय आहे हे त्याला समजून घ्यायचं होतं. आणि म्हणून तो काय म्हणाला प्रार्थनेमध्ये की परमेश्वरा माझ्या इच्छेप्रमाणे नको तर तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे. आणि अशी प्रार्थना केल्यानंतर जी परमेश्वराची इच्छा होती त्याचप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत गेल्या आणि त्यामध्ये देवाची कृपा येशूला मिळाली की त्या दुःखांमधून त्या त्रासामधून जाण्याची कृपा येशू ख्रिस्ताला प्राप्त झाली. हालेलुया. तर तुम्ही आणि मी ज्या ज्या वेळेस आम्ही प्रार्थना करतो त्यावेळेस आम्ही प्रार्थना करत असताना जे काही आम्ही मागतो ते आम्ही परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे मागितलं पाहिजे. त्याच वेळेस परमेश्वर आमची प्रार्थना ऐकतो. परमेश्वर तुमची प्रार्थना का ऐकत नाही याचं उत्तर तुम्हाला आज मिळालं, कारण तुम्ही त्याच्या इच्छेप्रमाणे वागत नाही. दुसरी गोष्ट ही आहे की त्या पुस्तकामध्ये पहिलं योहान याचा 3रा अध्याय आणि वचन 22 मध्ये लिहिलेलं आहे. पहा काय म्हणतं. पहिला योहान 3रा अध्याय वचन 22. त्यानंतर येशू आणि त्याचे शिष्य पहिले योहान. आणि आपण जे काही मागतो ते त्याच्यापासून आपल्याला मिळते, कारण आपण त्याच्या आज्ञा पाळतो व त्याला ते आवडतं, जे आवडतं ते करतो. हालेलुया. काय इथं लिहिलेलं आहे? आम्ही जे काही त्याच्याकडे मागतो ते आम्हाला मिळतं. कधी मिळतं? का मिळतं? कारण आम्ही त्याच्या आज्ञेचं पालन करतो आणि त्याला ज्या गोष्टी आवडतात त्या आम्ही करतो. मग ज्या वेळेस आम्हाला आमच्या प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही त्यावेळेस स्वतःला तपासून आम्ही पाहिलं पाहिजे. काय मी देवाच्या इच्छेप्रमाणे मागतो का? मी देवाच्या आज्ञेमध्ये राहतो का? किंवा मी देवाला जे आवडतं ते करतो का? प्रियानं आम्ही एकच वचन धरून बसतो, मागा म्हणजे मिळेल, शोधा म्हणजे सापडेल, ठोका म्हणजे उघडेल. आणि मग आम्ही इथं येऊन मंडळीमध्ये वाद घालतो. बाळाच्या प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही हो, किती मागतो. पण आम्ही स्वतःला तपासून पाहत नाही की आम्ही फक्त तेच वचन धरून बसतो की आणि आम्ही बाळासाहेबांना म्हणतो, बाळासाहेब देव तर म्हणतो मागा म्हणजे मिळेल. मग आम्ही किती मागतो, किती वर्षापासून मागतो, रडून मागतो, उपवास प्रार्थना करून मागतो, गुडघे झिजूपर्यंत आम्ही प्रार्थनेमध्ये बसतो आणि मागतो, पण उत्तरच नाही हो, उत्तरच नाही. का उत्तर नाही? या गोष्टींकडे पहा. आम्ही देवाची आज्ञा पाळत नाही, त्याला जे आवडतं
इच्छेप्रमाणे मागत नाही म्हणून आम्हाला मिळत नाही. स्पष्ट आहे. आणि म्हणून प्रियानो, जर का आम्हाला प्रार्थनेमध्ये वाढायचं असेल तर आम्ही या सगळ्या गोष्टी आम्ही करायला पाहिजे. म्हणजे आम्हाला प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर जे आहे ते होय आणि आमेनमध्ये आमचा परमेश्वर देणार. हालेलुया. तिसरी गोष्ट ही आहे की आम्ही आराधनेमध्ये आम्ही वाढलं पाहिजे. आराधनेमध्ये आम्ही वाढलं पाहिजे म्हणजेच आम्ही लहान बालकाप्रमाणे जे आहे ते आम्ही आराधना तशा पद्धतीने आम्ही केली नाही पाहिजे. कारण लहान मुलं काय असतात, जिथे कुठे म्युझिक वाजेल ते म्युझिक त्यांच्या कानावरती पडलं की खूप उत्साही होतात, खूप आनंद येतो, जणू काही करंटच त्यांच्या अंगातून गेल्यासारखं उड्या मारतात, नाचायला लागतात, ओरडायला लागतात. आणि मग म्हणतात की अरे म्युझिक कसलं भारी आहे, तळपायामध्ये आमच्या असे व्हायब्रेशन होतात, तसं हादरे बसतात. आणि ते हादरे बसले जितके बसतील तितकं असं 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 करून नाचतात. आपण पाहिलेल्या मोठमोठ्या मीटिंग्समध्ये त्यांना भानच नसती कशाचं, कसे पण वेडे वाकडे नाचतात. शर्ट बाहेर असतो, काय बटन तुटले तरी काही हरकत नाही, शर्टवर गेलं तरी काय हरकत नाही. काही पोरं शर्ट काढून फिरवतात, करतात की नाही. पण ते लहान लेकरं करतात, त्यांच्यामध्ये असणारा उत्साह जो आहे त्याप्रमाणे ते तसं करतात. पण प्रियानो, मला तुम्हाला सांगू दे, ते काय वाईट नाही आहे असं मी, वाईट आहे असं मी म्हणत नाही. पण मुख्य गोष्ट काय आहे की आम्ही कोणाची आराधना करत आहे हे आम्ही लक्षामध्ये घ्यायला पाहिजे. जगामध्ये लोक सुद्धा आराधना करतात, ते सुद्धा नाचत गात वाद्य वाजवत ते करतात. पण त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये फरक असला पाहिजे. प्रियानो, आम्ही जर आमच्या देवाची आराधना करत, आम्ही उड्या मारून नाचून गाऊन जर करत आहे तर आम्ही का करत आहे हे तुम्ही आणि मी समजून घेतलं पाहिजे. आमचा देव त्या गोष्टीसाठी योग्य आहे का हे तुम्हाला आणि मला समजलं पाहिजे. पवित्र शास्त्र म्हणतो तो स्तुतीस पात्र परमेश्वर आहे. हालेलुया. सूर्याच्या उगवतीपासून ते मावळतीपर्यंत त्याचं नाव हे स्तवनीय आहे. हालेलुया. आणि म्हणून तुम्ही आणि मी ज्यावेळेस आम्ही आराधना करतो, ज्यावेळेस आम्ही नाचतो गातो, त्यावेळेस आम्ही हे समजायला पाहिजे की आमचा परमेश्वर आमच्याकडून ती आराधना घेण्यासाठी तो योग्य परमेश्वर आहे. हालेलुया. तो एक अद्भुत परमेश्वर आहे, तो एक पवित्र परमेश्वर आहे, तो एक परमेश्वर ज्याने सर्व काही हे निर्माण केलेलं आहे, जे सगळं काही त्याच्या इच्छे योजनेप्रमाणे झालेलं आहे, घडलेलं आहे, सगळं काही आहे ते त्याच्यामुळे अस्तित्वात आलेलं आहे. या गोष्टी ज्यावेळेस आम्ही समजून घेतो त्यावेळेस त्या परमेश्वराचं मोल तुमच्या आणि माझ्या नजरेमध्ये वाढतं आणि त्यावेळेस तुम्ही आणि मी जे आहे ते आत्म्याने आणि खरेपणाने आम्ही त्याची आराधना करतो. हालेलुया. नुसतंच नाचणं गाणं हे जगातली लोक सगळे करतील, पण आम्हाला हे समजून घ्यायला पाहिजे की आम्ही कोणाची आराधना करत आहोत आणि आम्ही कशा प्रकारे त्याची स्तुती आणि आराधना ही केली पाहिजे. आणि म्हणून प्रियानो, ज्या वेळेस आम्ही घरामध्ये एकटे बसलेला असतो त्यावेळेस सुद्धा आम्ही देवाला तो गौरव दिला पाहिजे, देवाला ते मान सन्मान द्यायला पाहिजे. तो समर्थ देव आहे म्हणून त्याची स्तुती केली पाहिजे, तो योग्य आहे म्हणून त्याची स्तुती केली पाहिजे. हालेलुया. आणि ज्या वेळेस आम्ही मंडळीमध्ये येतो, एकत्र येऊन आणि एकत्ररित्या एका स्वराने एका आत्म्याने एक चित्त होऊन ज्यावेळेस आम्ही परमेश्वराची आराधना करतो, ती आराधना सुद्धा परमेश्वर स्वर्गामध्ये मान्य करतो. आणि म्हणून फार महत्त्वाचं आहे की आम्ही मंडळीमध्ये ज्या वेळेस आम्हाला बोलवलं जाईल त्या वेळेस आम्ही मंडळीमध्ये हजर राहिलं पाहिजे. आणि असं नाही की तुम्ही फक्त संदेश ऐकायलाच येणार, तर तुम्हाला पहिल्यापासून ते सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मंडळीमध्ये राहणं गरजेचं आहे. हालेलुया. बरेच लोक असं म्हणतात, काय आता 11 वाजले त्याच जर यांची गाणीच चालणार आणि ते काय सारख्याची ऐकून जाते, तिला काय आम्ही दर आठवडे ऐकतो आणि काही जायची गरज आहे. काही लोकांच्या मनात असे विचार येत असतील, असे आहेत मी म्हणत नाही, येत असतील, शक्यता आहे. मग काय तिला ऐकायचं? आम्ही माझी आराधना घरात केली, आता मी फक्त वचन ऐकायला जाणार तिथं. मग काही लोक असे पण असतात की फोन करून दुसऱ्याला विचारतात, संदेश सुरू झाला का? नाही तर संदेश सुरू व्हायच्या आधी मला एक मिस कॉल टाक, मग मी येतो. ऐकलं का अशा लोकांबद्दल? संदेश सुरू व्हायच्या अगोदर मला एक मिस कॉल टाक,
संदेश ऐकायचा, ऐकल्याबरोबर गाडीला किक मारायची, ते जायचं निघून. गाणार पण त्याला थांबायचं नाही, बाकीचं साक्षीच्या वेळेस थांबायचं नाही आणि काही सूचना ऐकायच्याच नाही. मी संदेश ऐकायला येतो, मी ऐकलं, मी गेलो, असं उत्तर असतं. पण आराधनेमध्ये उपस्थित राहणं फार महत्त्वाचं आहे. हालेलुया. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस आम्ही एकत्र येतो, आम्ही एक कुटुंब म्हणून एकत्र येतो. मंडळीतले लोक आम्ही वेगवेगळ्या कुटुंबातून जरी आलो असेल तर ख्रिस्तामध्ये तुम्ही आणि मी एक आहे. ख्रिस्तामध्ये तुम्ही आणि मी, आम्ही भाऊ बहीण असं आमचं नातं आहे. आणि जे आम्हाला पास्टर म्हणून लाभलेले आहेत ते आमच्या आत्मिक पिता आहेत. ते आम्हाला, आणि त्यांची पत्नी ही आत्मिक माता आहे. आणि ते ज्यावेळेस आम्हाला आराधनेमध्ये आणि प्रार्थनेमध्ये चालवतात तर आम्ही त्यांची पण लेकरं, आत्मिक लेकरं म्हणून, आणि शेवटी आम्ही देवाची लेकरं म्हणून आम्ही एकत्र येऊन आम्ही आराधना करणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून प्रियानं चर्चमध्ये येऊन आराधना करणं हे आम्ही सोडून दिलं नाही पाहिजे. प्रगटीकरणाचं पुस्तक जर आम्ही वाचलं तर त्या ठिकाणी 5वा अध्याय आणि वचन 9 मध्ये असं म्हटलेलं आहे की आम्ही नवे गीत गाऊन आम्ही आराधना केली पाहिजे. कशी आराधना केली पाहिजे? नवे गीत गाऊन आराधना केली पाहिजे. त्याच अध्यायामध्ये वचन 12 आणि 13 जर आम्ही वाचलं तर त्या ठिकाणी लिहिलेलं आहे की उच्च स्वरामध्ये काही लोक मंडळीमध्ये येऊन असं स्तुती आराधना करतात की त्यांचा आवाज बाजूच्या माणसाला ऐकायला जात नाही. तो स्वर्गात कसा जाणार? देवाच्या कानावर कसं पडणार? शेजारच्या कानावर पडत नाही. टाळी अशी वाजवतात की कोण स्वतःला पण त्यांचा आवाज ऐकायला येत नाही. येतो का? आता मी अशी वाजवत आहे, माईक असून येतो का तुम्हाला आवाज टाळीचा? नाही. पण अशी करायची नाही आहे. पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे की आम्हाला नवनवे गीत गाऊन स्तुती आराधना करायला पाहिजे. उच्च स्वराने आम्हाला त्याची स्तुती आराधना करायला पाहिजे. हालेलुया. आणि ज्या वेळेस आम्ही त्याची स्तुती आराधना करतो त्यावेळेस आम्ही त्या आराधनेमध्ये आम्ही त्याला धन्यवाद देतो, आम्ही त्याचं गौरव करतो, आम्ही त्याला मान सन्मान देतो, आम्ही त्याची उपकार स्तुती करतो, आम्ही त्याचा आणि आम्ही सगळं काही त्या आम्ही म्हणतो परमेश्वरा तुझं आहे, सर्व बळ तुझं, सर्व आशीर्वाद तुझे, सगळं काही तू आम्हाला दिलेलं आहेस. आणि म्हणून आम्ही सर्व गोष्टींसाठी त्या परमेश्वराची काय केली पाहिजे? आराधना केली पाहिजे. त्याला प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही त्याला धन्यवाद हा दिला पाहिजे. आणि म्हणून आराधनेच्या क्षेत्रामध्ये आम्ही वाढलं पाहिजे. जर का आत्मिकरित्या वाढायचं असेल तर आम्हाला ह्याही क्षेत्रामध्ये आम्हाला वाढणं गरजेचं आहे. त्यानंतर आम्हाला वाढायचं आहे पवित्रतेमध्ये. पवित्रतेमध्ये तुम्हाला वाढायचं आहे म्हणजेच काय आहे की तुम्ही आणि मी जर आज कोणीतरी आम्हाला प्रश्न केला तर आम्ही काय म्हणणार? आम्ही चर्चला जाणारे लोक आहे, आम्ही देवाचे लोक आहे, आम्ही पापी नाही. आम्ही अजिबात पापी नाही आहे. आम्हाला पापी तर म्हणूच नका. आम्ही देवाचे पवित्र लोक आहे, येशूच्या रक्ताने शुद्ध पवित्र केलेले लोक आहे असं आम्ही छाती टोकपणे आम्ही सांगतो. पण प्रियानो मला तुम्हाला सांगू दे, इथे येशू ख्रिस्ताला सोडून कोणीच तेवढं परफेक्ट नाही आहे, कोणीच तेवढं परिपूर्ण नाही. त्यामुळे तुम्ही कधीतरी फुशारकी मारत असणार, कधी संसाराची फुशारकी, डोळ्याची वासना, कधी कधी आणखीन कशा विचाराने तुम्ही पाप करत असणार, मुखाने पाप करत असणार. कोणत्या ना कोणत्या रीतीने तुमच्या हातून काहीतरी चुकीचं घडत असतं. आणि म्हणून प्रियानो हे फार महत्त्वाचं आहे की आम्ही रोज आणि रोज स्वतःचं पवित्रीकरण केलं पाहिजे आणि त्या पवित्रतेमध्ये वाढलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आणि मला काय करायचं आहे की रोज आम्ही केलेल्या पापांची, अपराधांची आम्ही ज्या ज्या वेळेस देवाच्या उपस्थितीमध्ये येतो त्या वेळेस आम्ही पापांच्या, अपराधांची आम्ही क्षमा मागितली पाहिजे. आणि जसजसं आम्ही त्या प्राऊडपणामध्ये आम्ही चालतो, आत्मिकरित्या उन्नत होतो, त्या वेळेस तुम्ही आणि मी आमची जी काही पवित्रतेची पातळी आहे ती आम्ही जवळपास प्रभूच्या पातळीप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्ताच्या लेवलला आम्ही ती नेऊन ठेवली पाहिजे. हालेलुया. आणि मगच आम्ही म्हणू शकतो की आम्ही जे आहे ते पवित्र लोक आहोत. हालेलुया. आणि म्हणून प्रथम आम्हाला काय करायचं आहे? देहाची जी काही पापं आहेत ती सोडून दिली पाहिजे. देहाची कर्म ही आपल्याला गलातीकरास पत्र याचा 5वा अध्याय वचन 19 आणि 21 मध्ये लिहिलेलं आहे. तर त्यामध्ये जी काही देहाची कर्म आहेत त्याच्यामध्ये आहे जार कर्म, अशुद्धपण,
मूर्तीपूजा, चेटके, वैर, कलह, मत्सर, राग, तटफुटी, भेदभाव असेल किंवा पक्षभेद आहे, हेवा, दारूबाजी, रंगेलपणा, अशा ज्या काही हे देहाची कर्म आहेत, देहाची जी पापं आहेत, ही सगळी तुम्हाला आणि मला सोडून दिली पाहिजेत. का तर पुढं त्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, कारण असे करणाऱ्यांना देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही. आम्ही काय म्हणतो, आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आहे, आम्ही बाप्तिस्मा घेतलेला आहे, पापाची कबुली त्यावेळेस दिलेली आहे, आता आम्हाला स्वर्ग लाभलेला आहे. आणि मग यापैकी कोणती तरी गोष्ट आमच्या जीवनात असते. राग तर असतो की नाही, हेवा, मत्सर, आणि मग आम्ही म्हणतो अरे आम्ही शेवटी मानव आहे, माणूस म्हणून राग येणारच, देऊन राग येणार. पण देवाचं वचन काय सांगतं? देवाचं वचन या ठिकाणी सांगतं की तुम्हाला देवाच्या राज्यात प्रवेश नाही आहे. दरवाजात पण उभारायचं नाही. मग तिथं तुम्ही म्हणणार आतमध्ये प्रवेश नाही ना, मग देवा मला द्वारपाल तर बनव, देवाच्या राज्याचा वॉचमन तरी बनव. मी त्या वॉचमन म्हणून राहतो. नाही, तिथं पण जागा नाही. आमची जागा कुठे असणार? नरकात असणार, त्या सैतानाच्या राज्यामध्ये, त्या नरकामध्ये आमची जागा असणार, जर काही देहाची कर्म आमच्या जीवनामध्ये असतील तर. म्हणून प्रियांनो, तुम्ही पुन्हा एकदा हे वचन जाऊन घरी वाचा आणि ज्या काही गोष्टी या ठिकाणी लिहिलेल्या आहेत त्या जर का त्यातल्या तुमच्यामध्ये काय असतील तर परमेश्वराकडे क्षमा मागा आणि त्या गोष्टी तुमच्या जीवनातून तुम्ही काढून टाका आणि देवाकडे परत तुम्हाला देवाला सांगा की देवा तू मला येशूच्या रक्ताने धुवून शुद्ध आणि पवित्र असं कर. आणि पुढे ज्या वेळेस पाऊल या गोष्टी सांगत आहे, पुढे तो काय म्हणतो पहा, 22 आणि 23 वचनामध्ये त्या ठिकाणी 9 आत्मिक फळांविषयी तो बोललेला आहे. आणि म्हणून आम्हाला काय करायचं आहे, हा जो आमच्या देहाचा घाणेरडापणा जो आहे, जो अशुद्धपणा आहे, तो सगळा आम्हाला काढून टाकायचा आहे. फक्त देहाचा अशुद्धपणा नाही तर आम्हाला आत्म्याचा अशुद्धपणा सुद्धा, त्यापासून सुद्धा आम्हाला काय करायचं आहे, स्वतःला शुद्ध करून घ्यायचं आहे. आणि म्हणून 2 कोरिंथीकरास पत्र याचा 7वा अध्याय वचन 8 मध्ये पाऊल त्या मंडळीला सांगतो की देहाच्या व आत्म्याच्या सर्व अशुद्धेपासून आपण काय केलं पाहिजे, स्वतःला शुद्ध केले पाहिजे आणि देवाचे भय बाळगून पावित्र्याला पूर्णता आणू, असं तो म्हणतो. देवाचे भय बाळगून, मनुष्याचं भय नाही. प्रियांनो, पास्टर मला काय म्हणतील, पास्टरना समजलं तर काय होईल, हे काय होईल, ते खरे. पास्टरना समजलं तर ते पण देतील फटका, पण त्याच्याहून अधिक फटका जो आहे मोठा तो देवच देणार. आणि म्हणून परमेश्वराला तुम्ही भिवून जे आहे ते काय केलं पाहिजे, त्या देहापासून आणि ज्या आत्म्याची अशुद्धता आहे, देहाची अशुद्धता आहे, त्यापासून आपण स्वतःला शुद्ध केलं पाहिजे असं पवित्र शास्त्र सांगतं. आणि ज्यावेळेस आम्ही ते स्वतःला शुद्ध करू त्यावेळेस हे 9 पवित्र आत्म्याची जी फळं आहेत ते तुम्हाला आणि मला ही आत्म्याची फळं ती प्राप्त होतील. प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता आणि इंद्रिय दमन, ही जी 9 फळं आहेत ती तुम्हाला आणि मला आपोआप प्राप्त होऊन जाईल. कसे आम्हाला ती फळं मिळाली, कधी कधी न मागता आम्हाला ती मिळून जातात, हे आम्हाला समजतही नाही. आणि म्हणून प्रियांनो, आम्हाला जर आत्मिकरित्या वाढायचं असेल तर आम्हाला पवित्रतेमध्ये सुद्धा आम्हाला वाढणं गरजेचं आहे. त्यानंतर आम्हाला आज्ञापालनामध्ये वाढायची गरज आहे. आज्ञापालनामध्ये हे खूप महत्त्वाचं आहे, कारण बरेचसे लोक जे आहेत ते आज्ञापालनामध्ये चालत नाहीत. मला तुम्हाला सांगू दे, इब्री लोकास पत्र लिहित असताना लेखक त्या ठिकाणी म्हणतो की प्रभू येशू ख्रिस्त जो आहे तो आज्ञाधारकपणा शिकला, असं म्हणतं. काढा वचन, इब्री लोकास पत्र याचा 5वा अध्याय वचन 8 मध्ये लिहिलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्त तो पुत्र असूनही, असं म्हटलंय, तो पुत्र असूनही, वाचा बरं, तो पुत्र असूनही त्याने जे दुःख सोसले तेने करून तो आज्ञाधारकपणा शिकला. हालेलुया. येशूला आज्ञाधारकपणा शिकायची काही गरज होती का? होती का? तो स्वतः देव होता, मानव रूप घेऊन तो या जगामध्ये आला. आज्ञाधारकपणा हा त्याच्यामध्ये
ती आज्ञा त्यांनी पाळली नसती आणि मग त्याला सुद्धा सैतानाप्रमाणे स्वर्गातून खाली टाकण्यात आलं असतं. म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताला आज्ञापालन शिकण्याची काही गरज नव्हती, पण तो आज्ञाधारकपणा हे शिकला. मग तो देव असून त्याला शिकण्याची गरज होती, तर मानव म्हणून तुम्हाला आणि मला किती ती शिकण्याची गरज आहे हे आम्ही विचार केला पाहिजे. आणि म्हणून प्रियांनो, आम्हाला सुद्धा जर आत्मिकरित्या वाढायचं असेल तर या आज्ञाधारकपणामध्ये तुम्हाला आणि मला वाढलं पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्त ज्या वेळेस त्याला बाप्तिस्मा घ्यायचा होता त्यावेळेस आज्ञाधारकपणामध्ये तो त्या बाप्तिस्माच्या पाण्यामध्ये तो चालला. ज्यावेळेस त्याला वधस्तंभावरती देण्यात येत होतं, ज्यावेळेस त्याच्यावरती त्याला ज्यावेळेस फटके मारण्यामध्ये आले, त्याला दुःख सोसावं लागलं, यातना सोसाव्या लागल्या, त्या दुःखाच्या अग्नीमधून त्याला ज्यावेळेस जायचं होतं त्यावेळेस सुद्धा त्याने आज्ञापालन केलेले आहे. कारण परमेश्वराने पहिल्यांदाच ठरवून दिलं होतं की हे सगळं काय होणार आहे. येशूलाही माहिती होतं की मला धरून देण्यात येणार, मला मारण्यात येणार, मला क्रूसावर देण्यात येणार, पण तरी देखील त्यांनी त्या गोष्टीमध्ये सुद्धा आज्ञापालन देवाचं केलेलं आपल्याला दिसून येतं. सर्व बाबतीमध्ये तो आज्ञा पाळणारा व्यक्ती होता. पहा, येशू ख्रिस्ताला सैतानाने भुरळ घालण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता, मोहामध्ये पाडण्याचा प्रयत्न केला, पण प्रभू येशू ख्रिस्त त्या मोहाला बळी झाला नाही. तर त्याने काय केलेलं आहे, स्वतःचा आज्ञाधारकपणा त्यांनी सोडलेला नाही. आणि म्हणून प्रियांनो, आम्हाला कोणीही कितीही भुरळ घालो, आम्हाला कितीही मोह येऊ दे आमच्या वाटेला, आम्ही आमचा आज्ञाधारकपणा हा सोडायचा नाही. प्रभू येशू ख्रिस्त शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत तो आज्ञा पाळणारा व्यक्ती म्हणून राहिला. मग तुम्ही आणि मी सुद्धा जर आम्ही म्हणतो आम्ही येशू ख्रिस्ताचे अनुयायी आहोत, आम्ही त्याच्या पाठीमागे चालणारे लोक आहोत, तर तुम्ही आणि मी सुद्धा हा आज्ञाधारकपणा येशू ख्रिस्तापासून शिकून त्याप्रमाणे चाललं तर तुमची आणि माझी आत्मिक वाढ होणार. पण आमच्यामध्ये असे लोक आहेत की आम्ही काय करतो, ज्या गोष्टी आमच्या मनाला चांगल्या वाटतात, ज्या गोष्टींमुळे आम्हाला आनंद मिळतो त्याच्यामध्येच आम्ही आज्ञापालन करतो, बाकीच्या गोष्टींमध्ये आम्ही आज्ञापालन करत नाही. पास्टर काय सांगतील ते आम्ही बरोबर त्यांची आज्ञा पाळतो, पाळकीनबाई सांगते आम्ही आज्ञा पाळत नाही. हे फरक आम्ही करतो. एक वरिष्ठ व्यक्ती म्हणून कोणीतरी आम्हाला काहीतरी काम सांगतं, आम्ही ते काम करत नाही, आम्ही आधी चर्चाही करतो, ते मला सांगणारे कोण, काय सांगू दे मी करतो, त्याने काय सांगावं, त्यांना कोणी अधिकार दिलाय, असा आम्ही विचार करतो किंवा आम्ही दुसऱ्याला आम्ही प्रश्न करतो. आणि म्हणून आम्ही निवड करतो की आम्ही कोणत्या गोष्टीमध्ये आज्ञा पाळायची आणि कोणत्या गोष्टीमध्ये आम्ही आज्ञा पाळायची नाही. पण प्रियांनो, सर्व गोष्टीमध्ये जिथे पुढे आम्हाला पवित्र शास्त्र सांगतं आम्ही आज्ञा त्या ठिकाणी आम्ही आज्ञापालन हे केलंच पाहिजे. हालेलुया. आणि म्हणून पास्टरांचा आदर करायचा, त्यांच्या आज्ञेमध्ये राहायचं, वरिष्ठ लोक कोण असतील त्यांच्या आज्ञेमध्ये राहायचं, कामाच्या ठिकाणी जे अधिकारी असतील त्यांच्या आज्ञेमध्ये राहायचं, लहान लेकरांनी आईवडिलांच्या आज्ञेमध्ये राहायचं, आईवडील असतील त्यांचे जर का मोठे लोक घरामध्ये असतील, सासू सासरे त्यांच्या आज्ञा पाळायच्या. अशा प्रकारे सर्व गोष्टीमध्ये आम्ही आज्ञापालन हे केलंच पाहिजे. हालेलुया. आणि त्याचबरोबर देव आम्हाला काही आज्ञा त्यांनी पवित्र शास्त्रामध्ये सांगून दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे तुम्ही आणि मी हे चाललं पाहिजे. हालेलुया. आणि मग पुढे असं म्हणतं की म्हणजे इफिस्करास पत्र याचा 2रा अध्याय आणि वचन 1 ते 3 जर आपण पाहिलं तर त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मुळातच तुम्ही आणि मी कोण होतो, आम्ही आज्ञा मोडणारी मुलं होतो असं म्हटलंय. मुळातच आमचा स्वभाव तसा होता, आज्ञा मोडणारी मुलं हे आम्ही आधी होतो. कारण आम्ही त्या जगामध्ये राहत होतो ज्या जगामध्ये सैतानाचं राज्य होतं, त्याची हुकुमशाही चालत होती आणि त्याच्या आज्ञेमध्ये आम्ही राहत होतो. आणि म्हणून आम्ही आज्ञा, तो जसा आज्ञा मोडणारा आहे
तशाच पद्धतीचे आम्ही आज्ञा मोडणारेही लेकरं होतो. पण आता आम्ही आमचा नवीन जन्म झालेला आहे. आता आम्ही ख्रिस्तामध्ये नवीन उत्पत्ती आहोत. तर आता आम्ही ख्रिस्तासारखं आज्ञा पाळणारी व्यक्तीही बनलं पाहिजे. हालेलुया. आणि म्हणून आम्ही आज्ञा पाळत असताना स्वइच्छेने आम्ही आज्ञा पाळल्या पाहिजेत, मनापासून आज्ञा पाळल्या पाहिजेत, आनंदाने त्या आज्ञा पाळल्या पाहिजेत आणि सांगितल्याबरोबर लगेच तुरंत आम्ही ती आज्ञा, त्या आज्ञेचं पालन जे आहे ते केलं पाहिजे. हालेलुया. तर अशा प्रकारे आम्ही या आज्ञा पालनाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आम्ही वाढू शकतो. त्यानंतर क्षमेच्या क्षेत्रामध्ये आम्हाला वाढायचं आहे. क्षमा करणे या क्षेत्रामध्ये तुमची आणि माझी वाढ ही झालीच पाहिजे. पहा, ज्या वेळेस पेत्र प्रभू येशू ख्रिस्ताकडे येतो, मत्ती 18:21 आणि 22 मध्ये तो प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणतो की प्रभू येशू ख्रिस्ता, जर का माझ्या भावाने माझ्या विरुद्ध एखादं जर पाप केलं असेल तर मी त्याला क्षमा करावी का? मग 7 वेळा क्षमा करावी का? तर येशू ख्रिस्त त्याला काय उत्तर देतो? मी 7 वेळा असं म्हणणार नाही, पण 7च्या 70 वेळा क्षमा केली पाहिजे. पण प्रियानो, तुम्ही आणि मी आम्ही असे लोक आहोत की एखाद्या व्यक्तीने जर आमचं मन दुखवलं असेल, आम्हाला काहीतरी मोठ्या आवाजात बोलले असतील किंवा रागवले असतील, चिडले असतील, तर आम्ही काय करतो? त्या व्यक्तीबद्दल राग आमच्या मनामध्ये धरतो, त्या व्यक्तीला आम्ही क्षमा करत नाही आणि जे काही ते बोलले त्याच्यावरती आम्ही मनन चिंतन करत राहतो आणि आम्ही काय करतो? आम्हाला जे काही आमच्या अंतःकरणाला जखम जी झालेली असते त्यांच्या बोलण्यामुळे त्याला आम्ही वाढवत बसतो. पण पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं की आम्ही एकमेकाची क्षमाही केली पाहिजे. मग ते घरामधली व्यक्ती असो किंवा तुम्ही कामाच्या ठिकाणी एखादी व्यक्ती असो किंवा मंडळीमध्ये एखादी व्यक्ती असेल ज्यांनी काहीतरी बोलून कदाचित तुम्हाला दुखवलं असेल, तुमचा अपमान केला असेल असं तुम्हाला वाटतं, त्या व्यक्तीच्या मनामध्ये काही नसेल, पण कोणी जरी वाईट बोललं असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही क्षमा केली पाहिजे. हालेलुया. तर 7च्या 70 वेळा या ठिकाणी म्हटलेलं आहे. पण मला असं म्हणू द्या की जितक्यांदा ती व्यक्ती तुम्हाला त्रास देते, जितका त्रास देते तितक्यांदा त्याला तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये त्या व्यक्तीला तुम्ही क्षमा केली पाहिजे आणि त्या व्यक्तीसाठी तुम्ही रोज प्रार्थना केली पाहिजे. पहा प्रियानो, वचन असं सांगतं की देव आमच्या अपराधांवरती पांघरून घालतो म्हणजे तो झाकतो. आमचे अपराध तो झाकतो, जणू काही ते आम्ही केलेलेच नाही आहे, त्याच्याकडे तो दुर्लक्ष करतो. पण तुम्ही आणि मी ना, आम्हाला खूप सवय आहे, जे काही झाकलेलं असतं ना त्याचं उघडून पाहण्याची सवय असते. काय ठेवलं आहे तिथं, त्याच्यात काय आहे, जरा बघूया, जरा हे करूया. आणि म्हणून आम्हाला जे काही अंदरुनी जखमा मिळालेल्या असतात ना त्या सारख्या आम्ही उघडतो. आणि मग कोणाला तरी भेटून आम्ही सांगतो, तुम्हाला माहिती आहे का, ते मंडळीमध्ये ती सिस्टर आहे बघा, ती यांच्या बाजूला बसते बघा, मला तिचं नाव असं आहे बघा, ती मला अशी बोलली तशी बोलली, हे केली, ती असलीच आहे, ती तसलीच आहे, ती हेच आहे. दुसऱ्याला सांगतो, मग ती जाऊन तिसऱ्याला आणि मग त्या व्यक्तीबद्दल ग्रह हा वाईट होतो, मन वाईट होतं आणि मग आम्ही चांगलं कधीच त्या व्यक्तीबद्दल बोलू शकत नाही. पण प्रभू परमेश्वर आम्हाला सांगत आहे की तुम्ही त्याच्यावरती पांघरून घाला, जणू काही ते कधी बोललेच नाही. आणि बोलले असतील तर तुम्हाला 2 कान कशाला दिलेत? एकाने ऐकायचं, एकाने सोडून टाकायचं, म्हणून 2 कान दिले. कधी कधी विचार येतो की नाही, नाक एकच दिले, कान 2 दिले, डोळे 2 दिले, का केलं असेल देवाने असं? हात 2, पाय 2, मग सगळं इक्वल का नाही, समान का नाही, सगळं समानतेमध्ये का नाही? तर ते ह्यासाठी की एका कानाने ऐकायचं, दुसऱ्या कानाने बाहेर टाकायचं. त्यामुळे कोणीही कितीही त्रास दिला, दुःख दिलं, काही वाईट बोललं तर त्या व्यक्तीला तुम्ही क्षमाही केली पाहिजे. त्यानंतर आम्हाला वाढायचं आहे ते म्हणजे आम्हाला सहनशीलतेमध्ये वाढायचं आहे. आणि मगाशीच तुम्हाला मी सांगितलं की सहनशीलता हे एक आत्मिक फळ आहे. त्या लहान लेकरांप्रमाणे आमच्यामध्ये उतावळापणा नसू नये, कारण आम्हाला त्या बालावस्थेमधून आता बाहेर पडायचं आहे. प्राऊड व्यक्ती आम्ही बनला आहे, त्यामुळे आम्हाला तो उतावळापणा नको. लोकांना प्रार्थनेमध्ये पण तो उतावळापणा असतो. इथं प्रार्थना केली, दरवाजाच्या बाहेर पडलं की त्यांना उत्तर पाहिजे असतं, कारण कोणाकोणाच्या तरी जीवनामध्ये तसं घडलेलं असतं. आणि म्हणून त्यांना असं वाटतं की जसं आम्ही कॉईन टाकलं आणि लगेच आम्हाला कॉफी मिळते,
शिकवत आहे. म्हणून आम्ही धीर धरला पाहिजे. प्रत्येक गोष्ट आम्ही ही धीराने आम्ही केली पाहिजे. घाई गडबडीत आम्ही केली नाही पाहिजे. आणि म्हणून प्रार्थनेचं उत्तर मिळवण्यासाठी विलंब लागला तरी हरकत नाही. देवा तुझ्या वेळामध्ये दे, तुझ्या योग्य समयामध्ये तू माझ्या प्रार्थनेचं उत्तर दे, अशी आमची प्रार्थना पाहिजे. आणि त्या धीराने मला वाट पाहण्यासाठी ती कृपा तू मला पुरव, असं म्हणून आम्ही देवाकडे प्रार्थना ही केली पाहिजे. आणि शेवटी आम्हाला नम्रपणेमध्ये वाढलं पाहिजे. नम्रतेमध्ये तुम्हाला आणि मला वाढलं पाहिजे. का प्रियानो, ती नम्रता जर आम्हाला कोणाकडून शिकायची असेल तर पाऊल आणि प्रभू येशू ख्रिस्त प्रथम, त्यानंतर पाऊल एक प्रेषित म्हणून, देवाचा एक अनुयायी म्हणून आम्हाला त्याचं अनुकरण करणं फार गरजेचं आहे. आणि पाऊल पण म्हणतो ना, जसं मी ख्रिस्ताचा अनुकरण करतो तसं तुम्ही माझं अनुकरण करा. कारण त्याने आम्हाला, त्याच्यामध्ये आम्हाला हे नम्रतेचं गुण जे आहे ते दिसून येतं. आणि ज्या वेळेस तो तिमोथेला पत्र लिहित आहे, पहिलं तिमोथेय याचा पहिला अध्याय आणि वचन 15, त्या ठिकाणी तो काय म्हणत आहे पहा. वाचा ब्रदर. पहिलं तिमोथेला पहिलं पत्र, पहिला अध्याय आणि 15वं वचन. ख्रिस्त येशू पापी लोकांना तारण्यास जगात आला, हे वचन विश्वसनीय व पूर्णपणे स्वीकारण्यास योग्य आहे. त्या पापी लोकांपैकी मी मुख्य आहे. हालेलुया. या ठिकाणी तो म्हणत आहे की प्रभू येशू ख्रिस्त कशासाठी आला, तर तो पापी लोकांना तारावयासाठी तो आला. आणि तो स्वतः लोकांमध्ये तो ती गिनती करत आहे. आणि तो या ठिकाणी म्हणजे तो स्वतःला, ज्यावेळेस तो पाप्यांबद्दल बोलत आहे त्यावेळेस त्या पापी लोकांमध्ये तो स्वतःची गिनती कशामध्ये करत आहे, त्यामध्ये मी मुख्य आहे. तो असं का म्हणत आहे प्रियानो, कारण त्यांनी तितकी पापं केलीच होती. त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताची जी मंडळी होती त्या मंडळीचा त्यांनी तो छळ केलेला होता. आणि म्हणून तो म्हणतो की त्या पाप्यांमध्ये मी मुख्य आहे. परत तो इफिसकराच्या लोकांबरोबर तो बोलत असताना, इफिसच्या लोकांबरोबर तो बोलत असताना इफिसकरास पत्र याचा 3रा अध्याय आणि वचन 8 मध्ये तो काय म्हणतो पहा. इफिस 3:8. कोणीतरी वाचा, ज्याला मिळेल त्यांनी. मी जो सर्व पवित्र जनातील लहानाहून लहान, त्या माझ्यावर ही कृपा अशी झाली की मी ख्रिस्ताच्या आघात समृद्धीची सुवार्ता पर्यायांना सांगावी. मध्ये लहानाहून लहान आहे. म्हणजे ज्यावेळेस संत लोकांची गिनती होते किंवा संत लोकांबद्दल तो बोलत आहे, त्यावेळेस तो म्हणतो की हे जे पवित्र लोक आहेत त्यांच्यामध्ये मी लहानाहून लहान आहे. आणि पुढे तो असं म्हणतो की जे प्रेषित लोक आहेत त्यांच्यामध्ये मी कनिष्ठ आहे. पहिलं कोरिंथियाचा 15वा अध्याय आणि वचन 9 मध्ये तो म्हणतो, प्रेषितांमध्ये मी कनिष्ठ आहे. मी संतगणांमध्ये, पवित्र जनांमध्ये मी लहानातला लहान आहे. पाप्यांमध्ये मी पाप्यांचा मुख्य आहे, म्हणजे मी खूपच पापी आहे. ही त्याची नम्रता का? तो असं म्हणू शकला असता की 12 शिष्य प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर होते. त्यानंतर प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस स्वर्गारोहण होण्याच्या अगोदर प्रभू येशू ख्रिस्ताचा पुनरुत्थान झाल्यानंतर त्यांनी त्यांना भेट दिली. पण त्यांची भेट ना जरा साधी होती. मला जी भेट दिली ना दमश्कीच्या रस्त्यावरती, मला तर असं एकदम स्वर्गातून प्रकट झाला. त्यांनी बढाई तशी मारली नाही. अरे त्यांच्या